कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. सातव्या मजल्याचं बटन दाबलं गेलं तरी तुझ्या सवयींमध्ये अजूनही आपल्या घराची ओढ आहे आनंदी, हे पण माझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. हे गे उठलीस ना तू, आता जा मग आता घरात. हा पण आई तू चल ना ग घरी. आता उठलात ना तुम्ही दोघ, मग जा बर झोपा, दमलायत दोघही. पण कातलं खालती यायचं आनंदी? टग्या तुला नाही कळणार बाळा, जा तुम्ही, मी नाही येऊ शकत. आनंदी एवढं पण तुझं प्रेम नाही आमच्यावर? तू एक दिवस आमच्यावर राहू शकत नाही? नक्की काय झालं एवढं तू येत नाही असते? अरे मला खाली जावं लागेल बाळ, खाली तर आहे मी, तुला वाटलं तेव्हा ये मला भेटायला. आता येतोस का माझ्यासोबत झोपायला? नाही, त्याला नाही घेऊन जायचं, आधीच तो इतक्या दिवसांनी आलाय, त्यापेक्षा तूच राहा ना घरात. हे बघा तुम्ही दोघांनी हट्ट नाही करायचा, शहाणी मुलं आहेत ना. मला माफ करा, मला जावं लागेल खाली. चला. तू पहिले चल तर. चिंगी बाळ असं नाही करायचं, तू मुद्दाम करतेस ना मी घरी यावं म्हणून, असं वागायचं नाही चिंगी. आई खरंच बोलते मी. चिंगी काय झालंय, कशाला येऊ मी घरी, सांग तरी मला बाळा. टग्या काय झालं टग्याला? आई टग्या उपाशाळाला बसलाय. काय? हो तो म्हणतोय की काही खाणार नाही काही पिणार नाही. आई हळूहळू लोक जमा होत आहेत, त्यांनी स्वतः सोबत 4-5 मुलं पण गोळा केली आहेत. आई तू पहिले घरी चल. आनंदी तू जा वर बघ काय झालंय ते बघ, जा जा. चल चिंगी, चिंगी चल, जा जा. अरे खाणार नाही पिणार नाही आनंदी, घरात आल्याशिवाय उपोषण सोडणार नाही. झोपायला बोलवलंय का? बोला माझ्या मागण्या. अरे खाणार नाही पिणार नाही आनंदी, घरात आल्याशिवाय उपोषणावर ना उठणार नाही. अरे खाणार नाही पिणार नाही आनंदी, घरात आल्याशिवाय उपोषणावर ना उठणार नाही. आनंदी येणार माघारी, मी पण नाही जाणार तिच्या घरी.
बाई बर झालं तू आलीस बघ आता काय ते टक्या नको ना बाळा असं करूस ए मुलांनो जा बरं आता घरी भूक लागली असेल ना हा आई बाबा वाट बघत असतील भूक लागली असेल ना जा मी काय बाबा लाडू आणलो होतो ते उपोषण झाल्यानंतर देणार टग्या का करतोस बाळा हे सगळं कारण तू खोट बोललीस तू पाटकराचं म्हणणं बरं नाहीये असं सांगून वर येत नाहीस ना पण खरं कारण वेगळं आहे ना आनंदी का खोट बोलीस ग माझ्याशी अगं तुम्ही तू वेगळी कशी राहू शकता मी माझ्या आई वडिलांना नेहमी सांगतो चिंगी किती लकी आहे आनंदी आणि राघवरावांसारखे आई बाबा आहेत तिच्याकडे कधीच वांडत नाही आणि आता तुम्ही दोघं एकत्र पण राहत नाही असं का करतेस आनंदी आनंदी राहणार इथेच प्लीज Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री